मुलामुलींना 4 गोष्टी नक्की प्राप्त होतात, पण त्या 4 गोष्टी कोणत्या आणि कोणाच्या आशीर्वादाने मिळतात याचं विश्लेषण या श्लोकामध्ये केलेलं आहे. सुशीलो मातृपुण्येन पितृपुण्येन चतुरदा उदारो वंशपुण्येन आत्मपुण्येन सभाग्यता. किती सुंदर वर्णन केलेलं आहे. सुशील, हुशार, सभ्य मुलगा जन्माला येणं म्हणजे आईची पुण्याई आहे. चतुर मुलगा जन्माला येणं ही बापाची पुण्याई आहे. कर्णासारखा उदार मुलगा किंवा मुलगी जन्माला येणं ही वंशाची पुण्याई आहे. आणि स्वतः चांगल्या घरात, श्रीमंत घरात, अशा घरात जन्म घेणं ही म्हणजे स्वतःची पुण्याई आहे. म्हणून कोणीच कोणाला दोष देऊ नका. रामकृष्ण हरी.